भरत, केदार, अरुण कदम, संतोष पवार, असे सगळे राजू शिंदेपासून सगळे जे आम्ही लाईनमध्ये असतो, आणि मी अगदी नवीन होतो आणि ह्यांच्यामध्ये जॉईन झालो होतो. हे सगळे सिनियर्स होते आणि हळूहळू त्यांनी मला माझ्याबरोबर घेतलं, बरोबर नेलं. आणि मला असं वाटतं की सगळ्यात मोठा हातभार महाराष्ट्राचे लोकदार आणि शाहीर सबळे यांचा आहे, की ज्यांच्यामुळे स्टेज कळला, विंग कळल्या, प्रेक्षकांचे येणारे रिस्पॉन्स कळले, आणि आपण कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, किती शिस्तबद्ध असायला पाहिजे, कसं टायमिंग असलं पाहिजे नाटकाचं. 1.5 वर्ष तर मी काहीच केलेलं नाही आणि मी फक्त सकाळ, दुपार, संध्याकाळ, मध्यरात्र सगळीकडे फक्त शाहिरांचा विचार करतोय. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा. तुम्ही बघताय लेट्स अप मराठी. शाहीर कृष्णराव गणपतराव साबळे म्हणजेच महाराष्ट्राचे लाडके शाहीर साबळे यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट, आणि त्यानिमित्तानं अंकुश सर आणि केदारशांत सर आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे लच्चपवर. आणि सगळ्यात आधी प्रतिक्रिया टीझरसाठी, खूप कमाल टीझर वाटतोय आणि भारावून टाकणारं होतं सगळं, आणि कधी आम्ही चित्रपट बघतो अशी उत्सुकता, उत्कंठा वाढलेली आहे. अंकुश सर, कशा पद्धतीचा राहिला प्रवास तुमच्यासाठी, काय चॅलेंज होतं याच्यात? चॅलेंज म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की ना, मी प्रत्येक दिवस एन्जॉय केला खूप. प्रत्येक गोष्ट शिकताना मी खूप एन्जॉय केली, आणि असं कधीच केलं नाही आयुष्यात मी, की कुठल्या एखाद्या माणसाविषयी आपण फिल्म करतो आहे असं कधीच केलं नाही. मी नेहमी नवीन माणूस तयार करत आलो प्रत्येक पिक्चरला, तर ते कॅरेक्टर तयार करत आलो. मी कुठलंही गुरु असेल, देवा असेल किंवा कुठले, हे होतं जे मला करायचं होतं. त्यामुळे माझं 1.5 वर्ष त्याच्यात मी खूप प्रत्येक दिवस एन्जॉय करत, प्रत्येक गोष्ट हळूहळू शिकत शिकत या प्रोसेसपर्यंत पोचलो आता. मग अशी एका मुलाखतीमध्ये सांगताना तुम्ही सांगत हो की आम्ही कोरसमध्ये असायचो, तर त्या आठवणी काय होत्या तुमच्यासाठी? खूप मजा होती. भरत, केदार, अरुण कदम, संतोष पवार, असे सगळे राजू शिंदेपासून सगळे जे आम्ही लाईनमध्ये असायचो, आणि मी अगदी नवीन होतो आणि ह्यांच्यामध्ये जॉईन झालो होतो. हे सगळे सिनियर्स होते आणि हळूहळू त्यांनी मला माझ्याबरोबर घेतलं, बरोबर नेलं, आणि मला असं वाटतं की सगळ्यात मोठा हातभार महाराष्ट्राचे लोकदार आणि शाहीर सबळे यांचा आहे, की ज्यांच्यामुळे स्टेज कळला, विंग कळल्या, प्रेक्षकांचे येणारे रिस्पॉन्स कळले, आणि आपण कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, किती शिस्तबद्ध असायला पाहिजे, कसं टायमिंग असलं पाहिजे नाटकाचं, कुठल्याही संहितेचं, कुठल्याही कलेचं, हे तिकडनं शिकायला मला मिळालं. केदार सर, तुमच्यासाठी आजचा खरंच भावुक क्षण आहे, कारण अर्थात शाहीर बाबांचा चित्रपट आणि अंकुश जवळचा मित्र जो ही भूमिका साकारतोय, राजसाहेब ठाकरे पण आले होते, याशिवाय सनाजी आहे ती चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत, आजच्या दिवसाच्या काय भावना आहेत? मला परीक्षेचा अभ्यास झाल्यानंतर पहिल्या पेपरचा रिझल्ट कसा असतो तसं झालं आहे, त्यामुळे पहिला पेपर आज गेला, पुढे गेलं, चला पास झालो. याच्यामध्ये अजून बरेच पेपर बाकी आहेत, आणि मी सांगितलं ना की 15 फिल्म्स एका बाजूला, 16वं वरीस धोक्याचं असतं ना, तसंही 16वी फिल्म मला धोक्याची होती. आणि ही 3.5 वर्ष झपाट्याने या फिल्ममध्ये काम केलं आहे. 1.5 वर्ष तर मी काहीच केलेलं नाही आणि मी फक्त सकाळ, दुपार, संध्याकाळ, मध्यरात्र सगळीकडे फक्त शाहिरांचा विचार करतो आहे. त्यामुळे माझ्यासाठी हा भावुक क्षण आहे, कारण बाबांचा स्मृतिदिन, आजच्या दिवशी टीझर येणं, अंकुश माझा मित्र त्यात प्रमुख भूमिका, सनाचा डेब्यू, अजय अतुल माझ्यावर इतक्या वर्षांनी काम करतायत, हे सगळं जुळून आलं आणि हे कुठे ना कुठेतरी विधिलिखित असेल. आणि ते क्षण तुम्ही लहानपणापासून अनुभवलेले त्यांच्यासोबतचे असतील, आणि ते पडद्यावर आता जेव्हा तुम्ही, अर्थात तुम्ही बघितलं असेल, पण आता मोठ्या पडद्यावर जेव्हा तो टीझर प्ले होत होता तेव्हा काय भावना होती, काय ते स्वप्नपूर्ती आहे? नाही, अजून इतकं गाफील राहून उपयोगाचं नाही ना. माझं स्वतःचं मत आहे की हाच टीझर आहे, हा फक्त टीझर आला आहे, अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की 10 मेपर्यंत आम्ही इतकं गाफील राहून उपयोगाचं नाही. 10 मेला तू हा प्रश्न विचारलास तर मी तुला सांगेन स्वप्नपूर्ती झाली. अंकुश सरांची निवड करणं यामागे त्याबद्दल? माझा मित्र म्हणून नाही, पण मला डेडिकेटेड ॲक्टर पाहिजे होता. सगळेच इंडस्ट्रीतले डेडिकेटेड आहे, पण अंकुश फारच आहे. म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की 1.5 वर्ष आत्ता आम्ही 1.5 वर्ष या फिल्मवर काम करतो आहे अंकुशबरोबर. त्याच्या अगोदर माझं लेखन वगैरे चाललं होतं, पण 1.5 वर्ष अंकुशने काहीच केलेलं नाही आहे, ॲब्सोल्युटली काही नाही आहे. आज मला तो म्हणाला की अरे मी आत्ता 24, 25, 26, 27 4 दिवस आता शूटिंगला जाणार आहे, असं तो मला जेव्हा बोलला तेव्हा मला असं वाटलं की, आणि तो ते पण बोलला की आत्ता एकदम मी वेगळ्याच ठिकाणी शूटिंग करणार ना, कसं वाटेल मला. तर हे कदाचित मलाही तसंच वाटेल, मी जर दुसरं आता शूटिंग करायला लागलो तर मला स्वतःला असं वाटेल की अरे किती वेगळं मी काहीतरी करतो आहे आता. सो म्हणून मला अंकुश पाहिजे होता. अंकुश माझं मत आहे, दिग्दर्शक म्हणून मी सांगतो, अंकुश इट्स लाईक माती,
आणि ती काय म्हणतात ना त्याला जो घडवतो ना त्याच्यातून मूर्ती, त्याला त्या मातीची किंमत असते. सो ती माती अशी आहे ना की ती अशी वळवावी तशी वळते. त्या मातीला स्वतःचा गुणधर्म पण आहे, ती ठिसूळ नाही आहे, तिने स्वतःचं एक भक्कम गोष्ट स्वतःची धरून ठेवलेली आहे. पण तो मातीचा गोळा असा आहे की सुंदर मूर्ती घडवण्याचं काम माझ्याकडून झालं आणि मला उत्तम माती मिळाली. पण शाहिरांचा प्रवास, जीवन प्रवास, मग ती गाणी आणि सगळ्या गोष्टी त्या 3 तासाच्या चित्रपटामध्ये सामावून घेणं हे खूप मोठं चॅलेंज असेल तुमच्यासाठी, ते कसं पाहिलेलं आहे त्याबद्दल? मला सुद्धा असं वाटतं टीझर आलाय, आता गाणी येतील. ट्रेलरला याचं उत्तर तुला जास्त मी करेक्ट देऊ शकेन, कारण तेव्हा एक्झॅक्टली तुला कळेल की हे सगळं 2.5 तासात कसं झालेलं आहे. पण कौतुक होत आहे केदार सरांकडनं आणि वारवून टाकणार आहे सगळं. माइंड ब्लोइंग काम केलं त्याबद्दल बोलायचंच. मला असं मी नाही काम केलं, आम्ही आमच्या सगळ्या टीमने काम केलं, कारण जे कॉस्ट्युम असतील, गेटअप असेल, केदारचं डिरेक्शन असेल, लिखाण असेल, एडिटिंग असेल, बॅकग्राऊंड असेल, आमचे कोरिओग्राफर असतील, लिरिसिसपासून सगळेजणांनी एकत्र येऊन ना असं एका बोटीमध्ये सगळ्यांनी घेऊन प्रवास केला आहे आणि त्यात तो पल्ला गाठला असं मला वाटतं. नक्कीच. आता या मोठ्या पडद्यावर आम्ही बघितलं आहे टीझर, खूप कमाल वाटतं, तर त्यासाठी शुभेच्छा. आम्ही वाट बघतोय चित्रपटाची. खूप खूप शुभेच्छा. थँक्यू.